अशीची सेवा साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आजचा कार्यक्रम आयोजित आहे. 2 वेळ फक्त साहेबांची वेळ आहे नामदार ते दमदार स्वप्न केली त्यांनी साकार आहे ते नामदार ते दमदार स्वप्न केली त्यांनी साकार दिला जनते आधार असा खंबीर नेता निर्माण झाला आमचे आशीष दादाजी शेलार असा खंबीर नेता निर्माण झाला आशीष दादाजी शेलार He